Hello everyone, welcome to my YouTube channel Coaching Katta. Stay home, stay safe and study with Coaching Katta with अनुप्रीती गाजरे. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब बटनावरती क्लिक करा आणि कनेक्टेड रहा. प्रेस बेल आयकॉन टू गेट नोटिफिकेशन्स. विद्यार्थिनींनो, आपण इयत्ता 10वी विषय सायन्स 1 यामधील चॅप्टर 3 केमिकल रिॲक्शन्स आणि इक्वेशन्स याला सुरुवात केलेली आहे. त्यातील आज आपण भाग 2 बघणार आहोत. टाइप्स ऑफ केमिकल रिॲक्शन्स. Chemical reactions are classified into the following 4 types according to the nature and number of reactants and number of products. म्हणजेच केमिकल रिॲक्शन्स ज्या आहेत त्यांचं 4 भागामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. कशाच्या आधारे? तर त्या रासायनिक अभिक्रियेमध्ये म्हणजेच केमिकल रिॲक्शनमध्ये किती रिॲक्टंट्स भाग घेत आहेत आणि किती प्रॉडक्ट्स तयार होत आहेत यांच्या संख्येवरून त्यांचे 4 भागामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. लेट अस सी वन बाय वन. टाइप्स ऑफ रिॲक्शन्स. फर्स्ट टाइप इज कॉम्बिनेशन रिॲक्शन. So what is mean by combination reaction? The reaction in which 2 or more reactants combine to form single product. म्हणजे अशी रिॲक्शन की ज्यामध्ये 2 किंवा जास्त रिॲक्टंट्स भाग घेतात. दे कंबाईन विथ इच अदर टू फॉर्म सिंगल प्रॉडक्ट. त्यापासून एकच प्रॉडक्ट तयार होतं. अशा रिॲक्शनला म्हणायचं कॉम्बिनेशन रिॲक्शन. This is the general format of this combination reaction, that is A plus B gives AB. बघा यामध्ये A and B are 2 reactants and from these 2 reactants only single product, that is AB, is formed. So this is combination reaction. आपण त्याची उदाहरणं बघणार आहोत. 2H2 plus O2 gives 2H2O. म्हणजेच हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्या कॉम्बिनेशन पासून आपल्याला वॉटर मॉलिक्यूल मिळतो. सेकंड एक्झाम्पल, C plus O2 gives CO2. म्हणजेच when we burn coal in air, it react with oxygen and carbon dioxide is formed. So this is also a chemical reaction that is called combination reaction. Third example, 2Mg plus O2 gives 2MgO. जेव्हा आपण मॅग्नेशियमची फीत हवेमध्ये जाळतो त्यावेळेस मॅग्नेशियम रिॲक्ट विथ ऑक्सिजन इन एअर अँड फॉर्म मॅग्नेशियम ऑक्साईड. सो या रिॲक्शनमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की हिअर रिॲक्टंट्स आर 2. बघा प्रत्येक ठिकाणी 2 रिॲक्टंट्स आहेत बट द प्रॉडक्ट इज सिंगल प्रॉडक्ट या ठिकाणी तयार होतंय. सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ कॉम्बिनेशन रिॲक्शन्स. आपण पुढच्या रिॲक्शनचा टाईप बघणार आहोत. सेकंड टाईप ऑफ रिॲक्शन्स इज डिकम्पोजिशन रिॲक्शन. लेट अस सी मोर अबाउट इट. डिकम्पोजिशन रिॲक्शन. डेफिनेशन. The reaction in which 2 or more products are formed from single reactant. बघा पुन्हा एकदा सांगतेय. The reaction in which 2 or more products are formed from single reactant. म्हणजे अशी रिॲक्शन की ज्यामध्ये एका सिंगल रिॲक्टंट पासून आपल्याला 2 किंवा जास्त प्रॉडक्ट्स मिळतात. अशा रिॲक्शनला म्हणायचं डिकम्पोजिशन रिॲक्शन. लेट अस सी द जनरल फॉर्मॅट ऑफ इट. सो AB gives A plus B. बघा या ठिकाणी AB हे एक सिंगल रिॲक्टंट आहे आणि त्यापासून त्याचं डिकम्पोजिशन झाल्यानंतर आपल्याला A आणि B असे 2 प्रॉडक्ट्स मिळतात. एक्झाम्पल, when water molecule is electrolyzed, that is when we pass electric current through water, we get hydrogen and oxygen gas. म्हणजे जेव्हा आपण पाण्याचं इलेक्ट्रोलिसिस करतो म्हणजे काय तर पाण्यामधून जेव्हा इलेक्ट्रिक करंट पास केला जातो
त्यावेळेस त्याचं इलेक्ट्रोलिसिस होतं आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजन गॅस सेपरेट आउट होतात. तर ही आहे डिकम्पोजिशन रिॲक्शन विच इज कॅरिड आउट विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रिक करंट. आणखी एक सांगायचंय, डिकम्पोजिशन रिॲक्शन्स आर कॅरिड आउट विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रिक करंट, देन हीट, देन विथ द हेल्प ऑफ लाईट अँड ऑल्सो विथ द हेल्प ऑफ ॲसिड. आपण या ठिकाणी एक एक एक्झाम्पल बघतो आहोत. सो दिस इज द फर्स्ट एक्झाम्पल इन विच decomposition is carried out with the help of electric current. Second example, 2AgBr gives 2Ag plus Br2. म्हणजेच AgBr हे जे रिॲक्टंट आहे हे जर when it exposed to sunlight, बघा इथे लाईट असं दाखवलेलं आहे ॲरोवरती, म्हणजे ही रिॲक्शन जी आहे ही केव्हा घडते? This reaction takes place in the presence of sunlight. And so this is called as photolytic decomposition, म्हणजे लाईटच्या साह्याने डिकम्पोजिशन होणं. मग या ठिकाणी काय होतंय तर लाईटमुळे ह्या AgBrचं डिकम्पोजिशन होतं अँड इट गिव्स 2Ag प्लस Br2. हे दोन आपल्याला या ठिकाणी प्रॉडक्ट्स मिळालेले आहे. थर्ड एक्झाम्पल, CaCO3 when heated we get CaO plus CO2. Calcium carbonate when heated we get calcium oxide plus carbon dioxide gas is released. तर ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय की ॲरोवरती ट्रायंगलचं साइन आहे, याचाच अर्थ की ही थर्मल डिकम्पोजिशन रिॲक्शन आहे असं म्हणता येतं. म्हणजेच काय तर द रिॲक्शन which is carried out when heat is given, heat is provided or heat is absorbed to the reactants and two or more products are formed. So this is thermal decomposition reaction. Now next type, that is displacement reaction. Let us see more about it. Displacement reaction, the reaction in which ion of less reactive element in a compound is replaced by more reactive element is called displacement reaction. पुन्हा एकदा रिपीट करतीये, the reaction in which ion of less reactive element in a compound is replaced, is displaced by more reactive element is called displacement reaction. So this is the general format of the reaction, that is AB plus C it gives BC plus A. आता या ठिकाणी काय रिॲक्शन होते बघा, तर AB हे एक कंपाऊंड आहे in which part A is less reactive element and this is C. This C is a element which is more reactive than A. So this C, that is this element, replaced A and takes its position and form compound BC and A is get separated. आता या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल बघणार आहोत. when CuSO4 treated with zinc, it gives ZnSO4 zinc sulfate plus copper. Zinc is more reactive than copper, so zinc displaces copper from its compound, that is copper sulfate solution, and form ZnSO4 plus Cu. म्हणजे काय तर झिंक हा कॉपर पेक्षा मोर रिॲक्टिव्ह असल्यामुळे तो ह्या कॉपर सल्फेटच्या सोल्युशन मधून कॉपरला डिस्प्लेस करतो आणि त्याची जागा स्वतः घेतो आणि काय तयार होतंय ZnSO4 आणि हे जे डिस्प्लेस झालेलं कॉपर आहे ते सेपरेट होतं आहे. अशा पद्धतीने आपल्याला डिस्प्लेसमेंट रिॲक्शन बघायला मिळते. सेकंड एक्झाम्पल, when copper sulfate react with Fe, it gives FeSO4 plus Cu. या ठिकाणी पुन्हा एकदा
Fe is more reactive than copper, so it displaces copper from copper sulfate solution and form ferrous sulfate solution plus copper. तर या पद्धतीने आपण ह्या रिएक्शन्स लिहू शकतो. जर या ठिकाणचा एलिमेंट हा ह्या पहिल्या पार्टपेक्षा जर लेस रिएक्टिव्ह असेल तर ती रिएक्शन होणार नाही. म्हणजेच जर आपण असं लिहिण्याचा प्रयत्न केला FeSO4 प्लस Cu तर ती रिएक्शन होऊ शकणार नाही. पुढचा टाइप आपण बघणार आहोत. That is double displacement reaction. Let us see more about it. Double displacement reaction. Definition: the reaction in which ions in the reactants are exchanged to form a precipitate is called double displacement reaction. Repeat करती है. The reaction in which ions in the reactants are exchanged to form a precipitate is called double displacement reaction. म्हणजेच ज्या रिएक्शन मध्ये रिएक्टंट्स मधले आयन्स सेपरेट होतात आणि ते एक्सचेंज होऊन नवीन गुणधर्म असलेले दोन प्रोडक्ट तयार होतात त्या रिएक्शनला म्हणायचं डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन. Let us see the general format of it. Here AB is the first reactant and CD is the second reactant. When both the compounds are react with each other, the ions from AB and ions from CD get separated. That is, A plus ion and B minus ions get separated. Also, C plus and D minus ions get separated and they exchange with each other. So, A plus and D minus combine with each other and form the compound that is AD. Also, C plus ion combine with B minus ion to form the new compound that is CB. आणि अशा रीतीने दोन वेगवेगळे कंपाऊंड्स या ठिकाणी तयार होतात ॲज अ प्रॉडक्ट म्हणून. आपण ह्या रिएक्शन्स बघणार आहोत. When sodium hydroxide treated with sulfuric acid that is H2SO4, it gives Na2SO4 sodium sulfate plus water molecule is formed. बघा या ठिकाणी हा जो बॉन्ड आहे तो ब्रेक होणार म्हणजे Na वेगळा होणार, Na प्लस वेगळा होणार आणि OH मायनस आयन वेगळे होणार. At the same time H plus ions and SO4 minus ions get separated and they exchange with each other. बघा या ठिकाणी Na डोक्यावरती प्लस 2 आयन्स तयार होणार आणि ते ह्या SO4 बरोबर रिॲक्ट होणार. SO4 मायनस 2 या ठिकाणी त्याच्यावरती चार्ज असणार आहे आणि मग ते एकत्र येऊन Na2SO4 असं नवीन कंपाऊंड तयार होणार. दिस इज द प्रेसिपिटेट ऑफ सोडियम सल्फेट. अँड या ठिकाणचे दोन हायड्रोजनचे ॲटम्स आणि इथला OH मायनस 2 डोक्यावरती मायनस 2 हे आयन्स एकत्र येणार आणि त्यांच्यापासून वॉटर मॉलिक्यूल तयार होणार. सेकंड एक्झाम्पल, BaSO4 barium sulfate when treated with potassium chromate, it form BaCrO4 barium chromate plus K2SO4 potassium sulfate. तर नावं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेणार आहात म्हणजे आपल्याला रिएक्शन्स लिहिण्यासाठी सोपं जातं. BaSO4 means barium sulfate, K2CrO4 means potassium chromate. When these ions get separated means Ba plus SO4 minus K2 डोक्यावरती प्लस आयन तयार होणार. CrO4 मायनस ग्रुप आहे हा. रॅडिकल्स थोडके आयन्स तयार होतात या ठिकाणी आणि मग ते शफल होऊन
किंवा एक्सचेंज त्यांच्यामध्ये होतं आणि मग नवीन कंपाऊंड आपल्याला मिळत आहेत. म्हणजेच इथला Ba+ आणि हा CrO4- ग्रुप एकत्र होतात आणि BaCrO4 बेरियम क्रोमेट तयार होणार आणि पुन्हा हा K+ आणि SO4- हे आयन्स एकत्र येतात आणि K2SO4 कंपाऊंड तयार होत आहे. थर्ड एक्झाम्पल, BaCl2 बेरियम क्लोराइड plus ZnSO4 झिंक सल्फेट इट गिव्स BaSO4. बघा इथला Ba आणि इथला SO4- ग्रुप एकत्र येणार आणि मग मिळणार BaSO4 मीन्स बेरियम सल्फेट प्लस झिंक क्लोराइड. इथला Zn आणि इथला क्लोरीन एकत्र येणार. Zn वरती प्लस चार्ज असेल आणि क्लोरीन वरती मायनस असेल तर ते पुन्हा एकत्र येणार आणि त्यांच्यापासून मिळणार ZnCl2. या रीतीने आपल्याला डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन्स ओळखता येतात. जरी तुम्हाला रिॲक्शन्स बाकी नाही ओळखता आल्या, फक्त आयडेंटिफाय जेव्हा आपल्याला विचारलं जातं तर हे जनरल फॉर्मॅट जर तुमचे पाठ असतील तर आपल्याला रिॲक्शन्स आयडेंटिफाय करणं सोपं जातं. तर तुमच्या वहीमध्ये हे टॉपिक्स लिहून घ्यायचे आहेत. पाहिजे त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा आणि मग ते आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. नेक्स्ट टॉपिक, आता एक्झोथर्मिक अँड एंडोथर्मिक रिॲक्शन्स हे काय आहे ते आपण बघतो आहोत. तर आत्ताच आपण बघितलं की नंबर ऑफ रिॲक्टंट्स अँड नंबर ऑफ प्रॉडक्ट्स यांच्या संख्येवरून यावरून आपण 4 टाइप्समध्ये क्लासिफिकेशन करतो. त्याच पद्धतीने जर त्या रिॲक्शनमध्ये हीट दिली जातीये का बाहेर पडती आहे, म्हणजेच हीट इज ॲब्सॉर्ब ऑर रिलीज, ह्यावरून सुद्धा रिॲक्शन्सचं 2 प्रकारामध्ये क्लासिफिकेशन केलं जातं आणि त्यालाच आपण म्हणतोय एक्झोथर्मिक रिॲक्शन अँड एंडोथर्मिक रिॲक्शन. आधीचे प्रकार वेगळ्या क्रायटेरियानुसार केलेले होते. क्रायटेरिया लक्षात ठेवा. पहिले जे 4 टाईप आपण बघितले त्याचा क्रायटेरिया होता नंबर ऑफ रिॲक्टंट्स अँड नंबर ऑफ प्रॉडक्ट्स, त्यावरून 4 टाईप आहेत. आता आपण जे 2 टाईप बघतो आहोत ते कशावरून केलेले आहेत, तर heat is absorbed or heat is given out in the respective reaction आणि त्यानुसार 2 टाईपमध्ये क्लासिफिकेशन केलं जातं, ते म्हणजे एक्झोथर्मिक रिॲक्शन अँड एंडोथर्मिक रिॲक्शन्स. आपण डेफिनेशन बघणार आहोत. एक्झोथर्मिक रिॲक्शन, द रिॲक्शन इन विच heat is evolved or heat is released is called an exothermic reaction. म्हणजेच अशी केमिकल रिॲक्शन की ज्यामध्ये हीट इव्हॉल्व होती आहे, हीट बाहेर पडते आहे, हीट इज रिलीज्ड और हीट इज गिव्हन आउट इज कॉल्ड एक्झोथर्मिक रिॲक्शन. बरेचसे तुम्हाला मी पॅरलल शब्द सांगितलेले आहेत तर ते नीट लक्षात ठेवा आणि आपल्याला एक्झोथर्मिक रिॲक्शन ओळखता येऊ शकते. एंडोथर्मिक रिॲक्शन, द रिॲक्शन in which heat is absorbed is called an endothermic reaction. तर अशी रिॲक्शन की जी रिॲक्शन होण्यासाठी we have to provide some heat to the reactants, it's called endothermic reaction. म्हणजे जी रिॲक्शन होण्यासाठी आपल्याला हीट रिॲक्टंट्सला द्यावी लागतीये तर अशा रिॲक्शनला म्हणायचं एंडोथर्मिक रिॲक्शन. आणि ह्या प्रकारच्या रिॲक्शन कशा लिहायच्या ते आपण खाली बघणारच आहोत. सेकंड डिफरन्स, द इव्हॉल्युशन ऑफ हीट लीड्स टू अ राईज इन टेम्परेचर ऑफ द सोल्युशन. बघा यामध्ये हीट बाहेर पडती आहे, रिॲक्टंट्स मधली हीट बाहेर पडतीये, ॲज अ प्रॉडक्ट म्हणून ती बाहेर पडते आणि म्हणून जे प्रॉडक्ट तयार होणार आहे, जे सोल्युशन तयार होणार आहे त्याचं टेम्परेचर वाढणार आहे. ॲट द सेम टाइम द ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट लीड्स टू द फॉल इन द टेम्परेचर ऑफ द सोल्युशन. आणि या ठिकाणी मात्र आपण रिॲक्टंट्समध्ये जी हीट आहे ती ॲब्सॉर्ब केली जाते आहे आणि सो द प्रॉडक्ट्स जे आहे त्यांचं टेम्परेचर फॉल झालेलं आपल्याला दिसून येईल, त्यांचं टेम्परेचर कमी होतं. एक्झाम्पल आपण बघतो आहोत. एक्झोथर्मिक रिॲक्शन, when copper sulfate treated with zinc it gives zinc sulfate plus copper plus heat. बघा इथे हायलाइट करून दाखवलेलं आहे.
तर ह्या रिॲक्शन सोबतच हीट सुद्धा बाहेर पडते. स्मॉल अमाउंट ऑफ हीट इज इव्हॉल्व्ड और रिलीज्ड ड्युरिंग धिस रिॲक्शन. म्हणजे या रिॲक्शन बरोबर हे प्रॉडक्ट जे तयार होत आहे त्याच बरोबर हीट सुद्धा प्रोड्यूस होते आहे आणि ती बाहेर पडते आहे. एंडोथर्मिकचं उदाहरण आपण बघतो आहोत. व्हेन it is given or it is absorbed or when we heat calcium carbonate, then we get calcium oxide plus carbon dioxide gas. बघा मी इथे वाक्य काय वापरलंय, when we heat calcium carbonate, जेव्हा आपण ह्या रिॲक्टंटला हीट देतो आहोत, हीट प्रोव्हाइड करतो आहोत, म्हणजेच ती हीट ह्या रिॲक्टंट मध्ये ऍब्सॉर्ब केली जाते आहे आणि त्यामुळे त्याच्यापासून दोन आपल्याला प्रॉडक्ट्स तयार झालेले दिसत आहेत. ही डिकम्पोजिशन रिॲक्शन सुद्धा आहे, पण या ठिकाणी आपण हीटचा मुद्दा विचारात घेतो आहोत. तर या ठिकाणी हीट आपण रिॲक्टंट्सला देतो आहोत आणि ती हीट ह्या रिॲक्टंट्स मध्ये ऍब्सॉर्ब केली जाते आहे and then the reaction is carried out. So this is called as endothermic reaction. Now it's a homework time. So this is the homework for you. Identify the endothermic and exothermic reaction. आता यामध्ये तुम्ही जे आपण आत्ताच बघितलं एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक कसं ओळखायचं, तर प्लस हीट असेल प्रॉडक्ट्स मध्ये तर ती असते एक्झोथर्मिक रिॲक्शन आणि जर आपण रिॲक्टंट्सला हीट देत असू, रिॲक्टंट्स मध्ये हीट ऍब्सॉर्ब होत असेल तर ती असेल एंडोथर्मिक रिॲक्शन. यानुसार तुमच्या वहीमध्ये क्लासिफिकेशन हे करून ठेवा. सेकंड क्वेश्चन, मॅच द कॉलम इन द फॉलोइंग टेबल. या ठिकाणी रिॲक्टंट्सचा कॉलम आहे, त्यापासून काय प्रॉडक्ट्स तयार होतात ते ओळखायचे आणि त्यांचा टाईप कुठला आहे ते ओळखायचं आहे. जरी आपल्याला पूर्ण रिॲक्शन माहिती नसेल तरीही तुमचा जनरल फॉर्मॅट जर पाठ असेल तर आपल्याला टाईप ओळखता येऊ शकतो. तर यानुसार अभ्यास करून ठेवा. तुमच्या वहीमध्ये ह्या प्रश्नांची उत्तरे लिहून ठेवा. काही अडचण असेल तर तुम्ही कॉल करू शकतात. स्टे होम, स्टे सेफ अँड स्टडी विथ कोचिंग कट्टा. थँक यू.